जय शिवराय मित्रांनो, सध्या या मॉडर्न युगामध्ये वावरत असताना प्रत्येकाकडेच म्हणजे या कोरोनानंतर तर लॉकडाऊनमध्ये छोट्या मुलांकडे सुद्धा अँड्रॉइड मोबाईल आहे आणि त्या अँड्रॉइड मोबाईलवर जर डाटा म्हणजे जीबीचे बॅलन्स नसेल तर त्याचा काही उपयोग नाही आहे। त्यामुळे मित्रांनो आपल्याला महिन्याला 199 रुपयाचे बॅलन्स मारायला लागतं, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1.5 GB डाटा दिवसाला भेटत असतो। तर मित्रांनो जर तुमचा डेलीचा 1.5 GB डाटा जर तुम्हाला पुरत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे जर तुम्हाला अजून 5 GB तुम्हाला भेटू शकणार आहेत। म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला काम पडेल त्यावेळेस तुम्ही ते 11 रुपयाचं बॅलन्स फ्रीमध्ये 1 GB तुम्ही मारू शकणार आहात। तर मित्रांनो पुढची प्रोसेस म्हणजे 11 रुपयाचं फ्रीमध्ये रिचार्ज कसं मारायचं पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण की अशा प्रकारची नवीन माहितीपूर्ण आणि तुमच्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला काम येईल असे व्हिडिओ आपण दररोज बनवत असतो। त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका। तर मित्रांनो ही प्रोसेस तुम्हाला सांगतो जिओतर्फे, म्हणजे तुमच्याकडे जिओचं कार्ड असायला हवं, कारण की मित्रांनो जिओतर्फे हे तुम्हाला 5 GB लोन भेटणार आहे गेट इमर्जन्सी डाटा यातर्फे। तर मित्रांनो पुढची प्रोसेस आपण जाणून घेऊया। तर मित्रांनो मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे। प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर वरती सर्च बारमध्ये तुम्हाला माय जिओ ही जिओची ॲप सर्च करायची। सुरुवातीलाच तुम्हाला ही ॲप भेटून जाईल, त्यांनी खाली त्यांचे काही माहितीचे फोटो वगैरे टाकलेले, आपल्याला त्याची काही घेणं नाही। या तुम्हाला फक्त 41 MBची ॲप आहे। इन्स्टॉलच्या बटनावरती क्लिक करून तुम्हाला माय जिओ ही ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची। काही नाही फक्त 41.18 MBची ही ॲप आहे। तर आपल्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल झालेली तुम्हाला ओपन करायची। ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला बघायला मिळेल। त्यानंतर या ठिकाणी वरती त्यांनी काही माहिती सांगितलेली आहे, तुम्हाला खाली तुमचा एंटर मोबाईल नंबर यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे। मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इनच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा मोबाईल या ठिकाणी लॉग इन अप्लाय करायचं। त्यानंतर SMS-साठी त्यांनी परमिशन मागितलेली आहे, परमिशन द्यायची। ऑटोमॅटिक ते त्यांचा OTP टाकून घेऊन तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे। त्यानंतर सबमिट OTPवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी समोर तुम्हाला या ठिकाणी आधी त्यांनी OTP घेतला, नंतर OTP आलेला तुम्ही बघू शकता। तर तुम्हाला या ठिकाणी त्यांना लोकेशन आणि स्टोरेजसाठी परमिशन द्यायची। त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी खाली प्रोसीडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। प्रोसीडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ती 2 परमिशन तुम्हाला अलाव करून द्यायचं आहे। त्यानंतर हे खाली क्लिक करा म्हणते, तर हे क्लिक करून द्या, नाही तर ते तुमचं परत ते म्हणून तुम्हाला डोकं खा म्हणून ते क्लिक कराच म्हणून। तर या ठिकाणी खाली तुम्हाला रिचार्जचा ऑप्शन देत आहे, ते 199 रुपये मागत आहे, ते सोडून द्या। कोपऱ्यामध्ये 3 डॉट येत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता वरतून 3 नंबरला मोबाईल रिचार्ज जिओ नंबर, त्यानंतर खाली इमर्जन्सी डाटा लोन ही जे ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। इमर्जन्सी डाटा लोनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा एक लुक येईल। तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वरती लो डाटा त्याला 1 GB देत आहे जिओतर्फे। तर तुम्हाला खाली प्रोसीडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर प्रोसीडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या समोर अशा प्रकारचा एक लुक येईल। तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अवेलेबल आपल्याला 5 वेळेस म्हणजे 5 MB भेटणार आहे, एका वेळेस 1 GB 11 रुपयाचं रिचार्ज आहे आणि 1 GB भेटणार आहे। खाली गेट इमर्जन्सी डाटावरती क्लिक करून तुम्ही तुमचं रिचार्ज मारू शकता। तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला फक्त 5 वेळेस हे भेटणार आहे, 5 वेळेस। माझं या ठिकाणी 603 MB आता झालेली आहे, त्यामुळे मित्रांनो मला काही मारून फायदा नाही आहे। तुम्ही गेट इमर्जन्सी डाटावरती क्लिक करून तुम्ही मारू शकता। तर 5 वेळेस तुम्हाला 1 GB भेटणार आहे, 11 रुपयाचं बॅलन्स। तर मित्रांनो मी सध्या मारत नाही, कारण की तुम्हाला मी सुरुवातीलाच दाखवलं, आता या काही इथलं लवकर तुम्हाला मारून फायदा नाही। 1 GB नंतर वाया जाऊ शकते। त्यामुळेच मित्रांनो तुम्हाला जेव्हा काम पडेल त्यावेळेस तुम्ही खाली दिसत असलेल्या गेट इमर्जन्सी डाटा यावरती क्लिक करून तुम्ही ज्यावेळेस 1 वेळेस अप्लाय केलं तर तुम्ही या ठिकाणी 5 दिसत आहे, त्या 5 मधून तुमचं एक काउंटडाऊन कमी होत जाईल। 5 वेळेस तुम्ही या ठिकाणी प्रत्येक वेळेस 1 GB तुम्ही मारू शकणार आहात। ज्यावेळेस तुम्हाला काम पडेल त्यावेळी तुम्ही या ठिकाणी खाली गेट इमर्जन्सीवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचं रिचार्ज 11 रुपयाचं 1 GB फ्रीमध्ये मारू शकणार आहात।